राहुरी महावितरण कार्यालयाकडनं मार्च अखेरचे 220 लाखांचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी सक्तीने नागरिकांकडनं वीज बिल वसुली करण्याची मोहीम राबवण्यात येते आहे. मात्र याचा मोठा त्रास लोकांना होतोय. याबाबत उपअभियंत्यांना विचारलं असता ते म्हणतायत की आमचे कर्मचारी दमदाटी करत नाहीयेत, आम्ही नागरिकांना फक्त सूचना करतोय. मात्र या प्रकारामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. महावितरण कार्यालयाकडनं मार्च अखेर 220 लाख रुपयांचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी सक्तीनं वीज बिल वसुली सुरू आहे. मात्र याचा त्रास सर्वसामान्य लोकांना होतोय. राहुरी, वांबोरी, ब्राह्मणी आणि बारागाव नांदूर असे एकूण 4 सेक्शन राहुरी कार्यालयाअंतर्गत येतात. 140 लाख रुपये एका महिन्याचे सरासरी बिल आहे. मागील बाकी धरून एकूण 220 लाख रुपये वीज बिल वसुलीसाठी महावितरण कर्मचाऱ्यांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. 220 लाख रुपये पैकी 157 लाख रुपये 20 मार्चपर्यंत वसूल करण्यात आलेत. उर्वरित बाकी वसूल करण्यासाठी आणि मार्च अखेरचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी कर्मचारी ग्राहकांना अरेरावीची भाषा वापरून दमदाटी करतायत अशा तक्रारी ग्राहकांकडनं करण्यात येत आहेत. याबाबत उपअभियंता गायकवाड यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलंय की आमचे कर्मचारी कोणालाही दमदाटी करत नाही आहेत. थकीत ग्राहकांचे वीज कनेक्शन खंडित होऊ नये यासाठी आम्ही ग्राहकांना फक्त सूचना करतोय. महावितरणचे कर्मचारी मोठ्या थकबाकीदारांवरती कारवाई न करता किरकोळ थकबाकीदारांवरती कारवाईचा बडगा उगारतायत असा आरोप ग्राहकांकडनं करण्यात येतोय. याबाबत वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष घालण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. राहुरी सबडिव्हिजनमध्ये मार्च 18 वसुली सब डिव्हिजनतर्फे आमचे सर्व इंजिनियर अभियंते कर्मचारी यांनी सुरू केलेली आहे. आपल्या राहुरीमध्ये टोटल घरगुतीचे 20,200 ग्राहक आहेत आणि 28 फेब्रुवारी 2018 80 लाख रुपये आपली घरगुतीची रेसिडेन्शियल कमर्शियल इंडस्ट्रीयलची थकबाकी आहे आणि ह्या महिन्याची डिमांड 140 लाख रुपये आहे. असे टोटल 2 कोटी 20 लाख रुपये ही टोटल मार्च एंडची आमची थकबाकीचं आम्हाला उद्दिष्ट आहे. RCI मध्ये 220 लाख रुपये भरल्यानंतर आपण मार्चची पोझिशन जी जेवढी वर्षभरामध्ये आपण जेवढी लाईटची डिमांड आहे ती आपण वसूल करू. त्या दृष्टीने आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. ग्राहकांचं प्रबोधन करणे, ग्राहकांमध्ये माईकवरून स्पीकरवरून त्यांचं प्रबोधन करणे, घरोघरी जाऊन त्यांच्याकडे त्यांना सूचना देणे, थकबाकीदार ग्राहकांना त्यांच्या याद्याप्रमाणे त्यांच्याकडे जाऊन त्यांना सूचना देणे, त्याचबरोबर चालू जे ग्राहक आहेत की जे आता ह्या महिन्यामध्ये जर त्यांनी थकबाकी भरली नाही तर ते त्यांनी जर चालू बिल भरलं नाही तर ते थकबाकीदार होणार आहेत आमचे, त्यांनाही आम्ही त्या दृष्टीने कल्पना देतो. आणि अशा पद्धतीने आमच्या वसुलीची मोहीम ही चालू आहे. आतापर्यंत साधारणतः 140 लाख 1 कोटी 40 लाख रुपये 220 लाखाच्या अगेन्स्ट आमचे राहुरीमध्ये कालपर्यंत भरणा झालेला आहे. आता राहिलेल्या 31 तारीख जरी मार्च एंडची असली तरी शेवटच्या आठवड्यामध्ये सुट्ट्या गव्हर्नमेंट हॉलिडेज आल्यामुळे 28 तारखेपर्यंतच आम्हाला हा भरणा करणं क्रमप्राप्त झालेलं आहे. त्या दृष्टीने जेवढे कुठले चालू बिल आणि थकबाकीदार ग्राहक राहुरी सब डिव्हिजनच्या अंतर्गत राहुरी शहर, वांबोरी सेक्शन, ब्राह्मणी सेक्शन आणि बारागाव नांदूर सेक्शन ह्या 4 सेक्शन मिळून जेवढे कुठले थकबाकीदार ग्राहक चालू बिल आता ज्यांच्या मुदत संपली 15 तारीख ही 3 वांबोरी ब्राह्मणी आणि बारागाव नांदूरसाठी 15 तारीख लास्ट होती. 15 तारखेला ज्या लोकांनी पैसे भरले नाही ते आमच्या थकबाकीत गेलेले आहेत आता. आणि राहुरी शहराची आज 21 तारीख घरगुतीची लास्ट आहे. ते आज जे लोक भरणार नाहीत ते लोक उद्यापासून थकबाकीदार होणार आहेत. आणि राहुरी शहराची 15 तारीख ही कमर्शियलची वाणिज्याची लास्ट शेवटची भरण्याची तारीख होती. 15 तारखेला ज्या लोकांनी पैसे भरलेले नाहीत ते आता थकबाकीदार झालेले आहेत. तर सगळ्या लोकांनी राहिलेल्या ह्या 7-8 दिवसामध्ये राहिलेली आपली चालू बिल जर असेल 21 आजपर्यंत तर आजपर्यंत चालू बिल आणि जे थकबाकीदार आहेत त्यांनी राहिलेली रक्कम आपली भरावी, आम्हाला सहकार्य करावं. कुठल्याही ग्राहकाचं वीज कनेक्शन कट होणार नाही, कट करण्याची आमची कुठली इच्छा नाही की त्याला जाणून बुजून त्याचं कट केल्यानंतर त्याला त्रास होईल, आमची अशी कुठल्याही प्रकारे इच्छा नाही. परंतु थकबाकी भरणं क्रमप्राप्त असल्यामुळे सर्व ग्राहकांनी आत्तापर्यंत जसं आम्हाला सहकार्य केलं तसंच सहकार्य पुढचे 7-8 दिवस करून राहिलेली सर्व थकबाकी भरून आपले खाते वीज बिलाचे क्लिअर करावे अशी आमची सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. सर, काही ग्राहकांचे आरोप आहेत की जे मोठे थकबाकीदार आहे त्यांच्यावर तुम्ही कारवाई करण्याचे टाळतात. आम्ही मोठे थकबाकीदार
आपल्याकडे सरकारी जे दरवर्षी मार्चमध्ये असतात असे कुठल्याही प्रकारचे थकबाकीदार यावर्षी आपण त्यांना पूर्वकल्पना दिल्यामुळे त्यांच्याशी चर्चा केल्यामुळे कुठल्याही प्रकारचे मोठे थकबाकीदार आपल्याकडे आता शिल्लक नाही. जे काय 1500-2000 रुपयाचे ज्यांची थकबाकी आहे असेच फक्त आपले थकबाकीदार आता शिल्लक आहेत. मोठे 5000-वरचे थकबाकीदार फेब्रुवारी महिन्यामध्येच आपण त्यांच्याशी संपर्क करून 5000-रुपयावरची यादी आम्ही टप्प्याटप्प्याने आम्ही वसुली करत आलो. सुरुवातीला 10000-रुपयावरचे थकबाकीदार, नंतर 5000-वरचे थकबाकीदार, 1000-रुपयावरचे, 500-रुपयावरचे, आता 5 रुपयाच्या वरचे 5 रुपयापासून 500 रुपयापर्यंतचे जे थकबाकीदार आहेत अशी यादी चालू आहे. मोठा थकबाकीदार आपल्याकडे एखादा अपवादात्मक ज्याचे काहीतरी बिलिंग प्रॉब्लेम आहे किंवा ज्याचा काहीतरी जेन्युअन प्रॉब्लेम म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेम आहे ज्याची म्हणजे ती त्या ग्राहकाची चूक नाही काहीतरी टेक्निकल सिस्टीममधले प्रॉब्लेममुळे तो थकबाकीदार झाला आहे असाच फक्त आमचा थकबाकीदार आहे. बाकी कुठलाही थकबाकीदार आता मोठा आमच्याकडे शिल्लक नाही. आता जे थकबाकीदार आहे 5 रुपयाच्यावरचीच आम्ही आता यादी ऑपरेट करतो. बिल वसुलीसाठी तुमचे कर्मचारी दमदाटी करत आहेत. तुम्ही माझा दमदाटी असा माझ्यापर्यंत आता तुम्ही म्हणल्यानंतर पहिलाच आज मला ही केस. पण ग्राहक जे म्हणतात दमदाटी असा बोलण्या चालण्यात जर ते काही ग्राहकाकडनं कधी कधी एखादा शब्द वाईट येतो मग आमचा माणूस काहीतरी बोलतो. ह्या बोलण्या चालण्यामधल्या जर काही घडल्या असतील आणि असा प्रकार जर असेल तर आम्ही त्या आमच्या कर्मचाऱ्यांना समज 100% देऊ. जर समज देऊनही जर त्याच्या त्याच्या वागण्यात काही सुधारणा होत नसेल तर आम्ही त्याच्यावर 100% कारवाई करू. ग्राहकांना त्रास देण्याचा आमचा कुठल्याही प्रकारचा उद्देश नाही. होईल तेवढी चांगली सेवा आम्ही या काळातही विजेची म्हणजे बंद काय असेल तर ती आम्ही देतो. सेवेवरती कुठलाही प्रकारचा परिणाम न होता वसुली कशी करता येईल हे आमचं उद्दिष्ट आहे त्याप्रमाणे आम्ही काम करतो. मनोज साळवे, सतीश फुलसमदार, सी24 तास, राहुरी.